म्हणतात ना, दो दिल एक जान, तसंच आमचं काहीतरी. साथ साथ वो है मेरे गम में, मेरे दिल की हर खुशी में. जिंदगी में वो नहीं तो कुछ नहीं. जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे मोहन आणि तुम्ही बघत आहात आपला यूट्यूब चॅनल. बघू शकता मित्रांनो, डेमो बघून तुम्हाला कळलंच असेल की जो आजचा व्हिडिओ तो आपण कोणत्या टॉपिकवरती केलेला आहे. आणि मित्रांनो, खूप दिवसानंतर आपल्या चॅनलवरती बड्डे व्हिडिओवरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मित्रांनो, जे आपल्या चॅनलवरती बड्डे एडिटिंगची जी सिरीज सुरू होती तेच आपण आता पुढे कंटिन्यू करणार आहोत. आणि आजचा व्हिडिओ त्या सिरीजमधला मित्रांनो पार्ट 7चा व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. आणि तुम्हाला जर असा व्हिडिओ तुमच्या मित्रासाठी किंवा तुमच्या भावासाठी जर तुम्हाला बनवायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कारण तुमच्या भावाने तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप आणि आपल्या मराठी भाषेमध्ये समजून सांगितलेलं आहे की जो अशा प्रकारचा व्हिडिओ आहे जो तुम्ही मोबाईलमधून कसा बनवू शकता, ते पण एकदम 5 मिनिटामध्ये. त्यासाठी जो आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. जे आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट आहे मित्रांनो ते आहे 50 लाईक, ते तुम्ही नक्की कंप्लीट करा. आणि मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाईम आले असतील त्यांनी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते. त्यासाठी आपला चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा. त्यासाठी आपला चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला सुद्धा माहिती आहे आपण आपल्या मटेरियलला कुठल्याच प्रकारे पासवर्ड देत नसतो. त्यासाठी आपला चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर ट्रेडर सेटिंगमध्ये काही पण अडचण असेल तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करू शकता, कारण आपण इंस्टाग्रामला सर्वांना रिप्लाय देतो. आणि मित्रांनो, तिथे तुम्हाला रिप्लाय थोडा लेट मिळू शकतो, पण तुम्हाला रिप्लाय नक्की मिळेल. तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. तर चला मित्रांनो, कुठल्याच प्रकारचा टाइम वेस्ट न करता आजचा जबरदस्त व्हिडिओ सुरू करूया. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. कैसा लगा मेरा मजाक? मित्रांनो, असा जर व्हिडिओ तुम्हाला बनवायचा असेल तर तुम्हाला काय ॲपची आवश्यकता लागणार आहे. ते ॲप अलाइट मोशन. आणि मित्रांनो, मी जे यूज करत आहे ते आहे प्रो व्हर्जन. प्रो व्हर्जनमध्ये कसं असते मित्रांनो, जेव्हा तुम्ही व्हिडिओ सेव्ह करता तेव्हा तुम्हाला कुठल्याच प्रकारचा वॉटरमार्क बघायला मिळत नाही. हे ॲप जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हावं लागेल. जॉईन झाल्यानंतर मी एक मेसेज पिन केलेला आहे. त्या मेसेजवरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तिथे तुम्हाला सर्व ॲपची डाउनलोड लिंक मिळून जाणार. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही सर्व ॲपचे मॉडिफिकेशन इझिली डाउनलोड करू शकता. तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला नक्की जॉईन व्हा, कारण मित्रांनो, व्हिडिओ अपलोड केल्यानंतर काही वेळातच आपण तिथे सर्व मटेरियल सेंड करत असतो. त्यासाठी आपल्या टेलिग्राम ग्रुपला नक्की जॉईन व्हा. टेलिग्राम ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला मिळून जाणार. तर सिम्पली मित्रांनो, असा व्हिडिओ बनवण्यासाठी मी तुम्हाला 2 प्रोजेक्ट दिलेले आहेत. एक आहे MC बड्डे बिटमार्क प्रोजेक्ट पार्ट 7 आणि एक आहे MC बड्डे शेकीबॅक प्रोजेक्ट पार्ट 7. हे दोन्ही प्रोजेक्ट मी तुम्हाला XML फाईलमध्ये दिलेले आहे. जर तुम्हाला XML फाईल इनपुट करण्यासाठी काही पण प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम इझी स्टेपमध्ये समजून सांगितलेलं आहे की तुम्ही XML फाईल कशी इनपुट करू शकता. तर या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शनला मिळून जाणार. तर सिम्पली मित्रांनो, असा व्हिडिओ बनवण्यासाठी जो बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा. ओपन केल्यानंतर तुम्हाला काही अशा प्रकारे बघायला मिळेल. तर सिम्पल तुम्हाला प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, ऑडिओवरती जायचं आहे, व्हिज्युअल करायचा आहे आणि इथून तो ऑडिओ ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता मित्रांनो, इथे ऑडिओ ॲड झाल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारची एक लेअर बघायला मिळेल. नो पासवर्ड, आता करूनच टाका सबस्क्राईब. तर सिम्पल तुम्हाला या लेअरवरती इथे क्लिक करायचं आणि डिलीटच्या ऑप्शनवरती क्लिक करून डिलीट करून टाकायची आहे. एवढं केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टला येऊन जायचं आहे. पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, पुन्हा इमेज व्हिडिओवरती जायचं आहे. आणि मित्रांनो, मी आपल्या मटेरियलसोबत एक तुम्हाला डायलॉगचा एक रेडी व्हिडिओ दिलेला आहे. तो रेडी व्हिडिओ सिम्पली ते ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता काय अशा प्रकारचा रेडी व्हिडिओ असणार आहे. तर सिम्पली ते ॲड करून देऊया. आणि मित्रांनो, हा रेडी व्हिडिओ मी तुम्हाला एकदम फुल रेडी करून दिलेला आहे, कारण मित्रांनो हा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला खूप टाईम लागत होता. त्यामुळे मित्रांनो, मी मला हा व्हिडिओ इथे रेडी करून दिलेला आहे. तर सिम्पली मित्रांनो, व्हिडिओ इथे ॲड झाल्यानंतर तुम्हाला ॲरोच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे, जेणेकरून आपण नेक्स्ट बीटपर्यंत येऊन जाणार. इथे आल्यानंतर तुम्हाला रेडी व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे आणि या डिलीटच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्स्ट्रा बॉडीतून डिलीट करून टाकायचं आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, जे ऑडिओचं ऑप्शन आहे याच्यावरती तुम्हाला इथे क्लिक करून द्यायचं आहे आणि याचा ऑडिओ एकदम 0 करून द्यायचा आहे. एवढं केल्यानंतर तुम्हाला फर्स्ट बीटला येऊन जायचं आहे. फर्स्ट बीटला आल्यानंतर तुम्हाला पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवरती यायचं आहे, व्ह्युअल करायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला ज्या इमेजवरती व्हिडिओ बनवायचा आहे ते इमेज सिम्पली ते घेऊन घ्यायची आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपण इथे इमेज इथे घेऊन घेऊया. इमेज इथे घेतल्यानंतर तुम्हाला इथं थ्रेडवरती क्लिक करायचं आहे आणि इमेजला इथं फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फिल स्क्रीन केल्यानंतर तुम्हाला ॲरोज आहे नेक्स्ट बीटला येऊन जायचं आहे. नेक्स्ट बीटला आल्यानंतर सिम्पल ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे, जेणेकरून ज्या फोटोचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथून कट होऊन जाणार. तर अशाच प्रकारे मित्रांनो, तुम्हाला इथे सर्व फोटो इथे ॲड करायचे आहे. तर मी सर्व फोटो इथे ॲड करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, आपण इथे सर्व इमेजेस ॲड केलेले आहे. इमेजेस ॲड केल्यानंतर तुम्हाला पुन्हा जो फर्स्ट बीट होता या पोझिशनला येऊन जायचं आहे. फर्स्ट बीटवरती आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, व्ह्युअल करायचं आहे.
आणि मित्रांनो मी आपल्या मटेरियलसोबत एक शॅडो इफेक्ट दिलेले आहे, तर ते शॅडो इफेक्ट सिम्पली ते ॲड करून घ्यायचे. शॅडो इफेक्ट इथे ॲड झाल्यानंतर तुम्हाला एकदम व्हिडिओच्या एंडमध्ये येऊन जायचं आहे. एंडमध्ये आल्यानंतर सिम्पल ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे, जेणेकरून जे शॅडो इफेक्ट आहे ते पूर्ण आपल्या व्हिडिओपर्यंत येऊन जाणार. एवढं केल्यानंतर तुम्हाला काय करा, पुन्हा जो फर्स्ट बीट आहे फर्स्ट बीटला येऊन जायचं आहे. फर्स्ट बीटला आल्यानंतर तुम्हाला पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे. आणि मित्रांनो मी तुम्हाला हॅपी बर्थडे ब्रदर अशा नावाने एक तुम्हाला टेक्स्ट PNG दिलेली आहे. तर बघू शकता काय अशा प्रकारचे टेक्स्ट PNG असणार आहे, सिम्पली ते ॲड करून घ्यायचे. टेक्स्ट PNG ते ॲड झाल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे बघायला मिळेल. तर सिम्पल तुम्हाला मूव अँड ट्रान्सवरती क्लिक करायचं आहे, 3rd नंबरच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि साईज थोडी काय अशा प्रकारची लहान करून घ्यायची आहे. साईज लहान केल्यानंतर तुम्हाला पुन्हा 1st नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि काय अशा प्रकारे ते सेट करून घ्यायचं आहे. तुम्ही मित्रांनो तुमच्या हिशोबाने याला सेट करू शकता, तर मी सिम्पली माझ्या हिशोबाने ते सेट करून घेतो. एवढं केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, पुन्हा या लेअरवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये येऊन जायचं आहे. व्हिडिओच्या एंडमध्ये आल्यानंतर सिम्पल ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे, जेणेकरून जे आपले टेक्स्ट PNG आहे ते पूर्ण व्हिडिओपर्यंत येऊन जाणार. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, एकदम व्हिडिओच्या स्टार्टला येऊन जायचं आहे. जो पहिला व्हिडिओचा मित्रांनो आपला तिथे येऊन जायचा आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे, व्ह्यू करायचं आहे. आणि मित्रांनो मी तुम्हाला आपल्या मटेरियलसोबत एक ग्रीन स्क्रीनचा इफेक्ट दिलेला आहे. तर बघू शकता काय अशा प्रकारचा इफेक्ट असणार आहे. तर हा सिम्पली ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो इफेक्ट इथे ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सिम्पल या मूव अँड ट्रान्सवरती क्लिक करायचं आहे आणि जे सेकंड ऑप्शन आहे हे वालं, या सेकंड ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. आणि याची जे रोटेशन आहे, तर बघू शकता मित्रांनो आपण याची रोटेशन इथे 90 डिग्री ठेवलेली आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करा, पुन्हा या इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आणि या इफेक्टला इथं फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. सिम्पली मित्रांनो फिल स्क्रीन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा या लेअरवरती इथे क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, ॲड इफेक्टवरती क्लिक करून द्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर सिम्पली मित्रांनो तुम्हाला इथे क्रोमा की सर्च करायचं आहे. तर बघू शकता इथं आपण क्रोमा की इथे सर्च करून घेऊया. तर बघू शकता आपण क्रोमा की सर्च केल्यानंतर बघू शकता तुम्हाला एक इफेक्ट बघायला मिळेल. तर सिम्पल या क्रोमा कीचा इफेक्ट इथे तुम्हाला ॲड करायचा आहे आणि सिम्पल या स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर बघू शकता आपण या स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक केलेलं आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो जे 3rd फोल्ड आहे याच्यावर तुम्हाला इथे क्लिक करून द्यायचं आहे आणि काय अशा प्रकारे तुम्हाला इथे वाढून द्यायचं आहे. तर बघू शकता काय अशा प्रकारे आपण इथे वाढून देऊया. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे वाढून द्यायचं आहे. तर बघू शकता आपण इथे मित्रांनो वाढवलेलं आहे. एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, मी तुम्हाला एक शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेला आहे. तर सिम्पल तुम्हाला ते शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती आल्यानंतर बघू शकता इजी लेअर आहे. तुम्हाला या लेअरवरती ते क्लिक करायचं आहे, इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून तुम्हाला तो कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर पुन्हा जो आपला बिटमार्क प्रोजेक्ट होता त्याच्यावरती येऊन जायचं आहे. बिटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर फर्स्ट बीटला येऊन जायचं आहे. फर्स्ट बीटला आल्यानंतर मित्रांनो जे आपण इमेज यूज करणार आहोत या इमेजेसला तुम्हाला शेक इफेक्ट पेस्ट करून टाकायचं आहे. तर बघू शकता मी त्या इमेजेसला शेक इफेक्ट पेस्ट करून देतो. तुम्ही पण काय अशा प्रकारे सर्व इमेजेसला शेक इफेक्ट पेस्ट करून टाकायचं आहे. तर बघू शकता मी सर्व इमेजेसला शेक इफेक्ट पेस्ट करून देतो. तर बघू शकता मित्रांनो मी सर्व इमेजेसला शेक इफेक्ट पेस्ट केलेला आहे. एवढं केल्यानंतर मित्रांनो तुमचा व्हिडिओ इथे रेडी झालेला आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला सेव्ह करायचा असला तर सिम्पल तुम्हाला या ऑप्शनवरती इथे क्लिक करून द्यायचं आहे. या ऑप्शनवरती इथे क्लिक केल्यानंतर सिम्पल तुम्हाला एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर बघू शकता आपला व्हिडिओ इथे एक्सपोर्ट होत आहे. जर मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.